नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत एकदम कुरकुरीत आणि चमचमीत भरलेला पापलेट, तेही कोकणी स्टाईलमध्ये. आतून मसाल्याने भरलेला आणि बाहेरून कुरकुरीत क्रिस्पी रवा कोटिंग असलेला. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भरलेल्या पापलेटसाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे पापलेट घेतले. याला असे चिरा पाडून घेतलेत आणि पॉकेट करून घेतले, म्हणजे त्याच्यामध्ये स्टफिंग भरण्यासाठी. हे आपण स्वच्छ धुवून घेऊया 2-3 पाण्याने. आता आपण मॅरिनेशनची तयारी करायला घेऊया. मॅरिनेशनसाठी इथे मी चवीनुसार मीठ घेतलंय. ह्याला आपण व्यवस्थित सगळीकडून लावून घेऊया. ह्या पॉकेट्समध्ये पण आपल्याला घालायचंय, म्हणजे चव आतपर्यंत जाईल. अर्धा चमचा हळद टाकूया. आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकायचंय. हळद आणि लाल तिखट आपल्याला पूर्ण दोन्ही बाजूनी लावायचं आहे. अर्धा लिंबूचा रस घेतलाय, तोही आपल्याला या पॉकेट्स मध्ये पण टाकायचा आहे आणि दोन्ही बाजूने माशाला लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित चोळून घ्यायचंय. आतल्या बाजूनेही चांगलं मीठ मसाले लागले पाहिजे. व्यवस्थित चोळून घेऊया. माशांना मसाले व्यवस्थित लावून झालेत. आता आपण 10 मिनिटं मुरत ठेवूया. पापलेटच्या हिरव्या वाटण्यासाठी इथे अर्धा वाटी ओलं खोबरं खवलेलं, कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, 4-5 काळी मिरी, आलं, लसूण, 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात. हे सगळं एकत्र करून आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचंय. याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचंय. जर गरज वाटलीच तर आपल्याला त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. खूप जास्त पातळ नाही करायचंय वाटण. मिश्रण आपलं वाटून झालेलं आहे. आता हे आपण थोड्याशा तेलामध्ये परतून घेऊया, म्हणजे आपल्याला पापलेट खाताना ते कच्चं लागणार नाही. इथे मी 1 चमचा तेल घेतलंय. आता हे वाटण आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण आपलं चांगलं परतून झालेलं आहे. परतलेलं वाटण आता आपल्याला मॅरिनेट केलेल्या पापलेटमध्ये भरून घ्यायचं आहे. इथे मी व्यवस्थित असं भरून घेत आहे. आपल्याला हे वाटण खूप जास्त नाही घालायचंय, खूप कमीही नाही घालायचंय. चांगलं आतमध्ये असं दाबून दाबून भरायचं आहे, जेणेकरून ते आतमध्ये सगळीकडे वाटण आपलं भरलं जाईल. असं बोटाने चांगलं त्याला आतपर्यंत भरायचंय वाटण आणि मग असं वरून दाबून घ्यायचंय, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं वाटण असेल तर ते बाहेर येईल. वाटण आपलं पापलेटमध्ये भरून झालंय. आता आपण पापलेट तळायला घेऊया. तळण्यासाठी इथे मी
बारीक रवा घेतलाय, अर्धा चमचा लाल तिखट, 1 ते 2 चमचे तांदळाचं पीठ आणि चवीनुसार मीठ. हे आपल्याला चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचंय. आता हे मिश्रण आपल्याला पापलेटला चांगलं कोट करून घ्यायचंय. पूर्ण व्यवस्थित मिक्स करून पापलेटला असं वरून चांगलं लावून घ्यायचंय हे रव्याचं मिश्रण. आता आपण तळून घेऊया. इथे गॅसवर तवा ठेवलाय, तेल घालूया. तेल गरम झाल्यावर आपल्याला पापलेट तव्यात ठेवायचं आहे. मासे तळण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 7 ते 8 मिनिटं लागतात. एका बाजूने 3-1 मिनिटं परतून झाल्यावर आपल्याला त्याला असं दुसऱ्या बाजूने पलटायचं आहे आणि दोन्ही बाजूने 3-3 मिनिटं भाजून घ्यायचे. आपला गरमागरम कुरकुरीत पापलेट तयार आहे. एकदम ज्युसी आणि मसालेदार. हा तुम्ही चपाती, भाकरी किंवा स्टार्टर म्हणून असाच खाऊ शकता. खूप अप्रतिम चव लागते. नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.